सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या मेजवानी। तर आज आपण परफेक्ट टम्म फुगणाऱ्या इडल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत। सगळ्यात आधी बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की डाळीचं प्रमाण आणि तांदळाचं प्रमाण हे काय घ्यायचं। जर तुम्ही हे प्रमाण योग्य ते घेतलं तर तुमच्या इडल्या अगदी नक्की किंवा 100% व्यवस्थित होतील। पण जर तुमचं इथेच प्रमाण चुकलं तर इडल्या सुद्धा व्यवस्थित बनणार नाही। तर आज आपण तेच योग्य प्रमाण काय आहे ते बघणार आहोत। शिवाय इडलीचं पीठ बनवण्यापासून इडल्या बनवण्यापर्यंत आज आपण सगळ्या गोष्टी बघूया। चला तर मग सुरुवात करूया। इडली बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 3 वाटी तांदूळ घेते आहे। इथे मी राशनचे तांदूळ वापरते, तुम्ही इडलीचा तांदूळ मिळतो तो सुद्धा वापरू शकता। राशनचा तांदूळ असल्यामुळे तो आधी स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे आणि आपण 2 ते 3 वेळा पाण्याने तो धुवून घेणार आहोत। तांदूळ धुवून घेतल्यामुळे इडल्या आपण जेव्हा बनवतो तेव्हा त्या पांढऱ्या शुभ्र होतात। ते पाणी काढून मी आता दुसरं पाणी घेतलेलं आहे। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मेथीचे दाणे घालायचे। पुन्हा एकदा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे। त्यानंतर इथे मी 2 ते 3 ग्लास स्वच्छ पाणी घालते आहे आणि हे तांदूळ भिजत ठेवण्यासाठी साईडला आपण ठेवून देऊयात। त्यानंतर एका दुसऱ्या टोपामध्ये मी आता जी उडदाची डाळ आहे ती भिजवून घेणार आहे। तर 3 वाटी तांदळासाठी इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेते। उडदाची डाळ सुद्धा स्वच्छ धुवायची, म्हणजे त्यावरती जर काही पावडर असेल तर ती निघून जाते। तांदूळ आणि डाळ आपण 4 ते 5 तास भिजत ठेवणार आहोत। तांदूळ आणि डाळ कधीही एकत्र भिजवायची नाही, तर दोन्ही गोष्टी आपण वेगवेगळ्याच भिजायला ठेवायच्या आहेत। त्यानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ आणि डाळ छान असे 5 तासामध्ये भिजलेले आहेत। तर आता तांदूळ आपण वाटून घेऊयात। तांदूळ बारीक करण्यासाठी खूप जास्त पाण्याची गरज लागत नाही, ते इझिली बारीक होतात। त्यामुळे यामध्ये मी थोडं कमी पाणी घातलेलं आहे, किंवा अगदी तांदूळ काढून जे पाणी आलेलं आहे तेवढ्यातच मी हे तांदूळ वाटलेले आहेत। तुम्ही बघू शकता तांदळामध्ये जरासुद्धा कणी नाही आहे, अगदी पातळ पेस्ट याची केलेली आहे। तर आता इथे तांदूळ आपले पूर्ण वाटून झालेले आहेत। त्याच भांड्यामध्ये मी उडदाची डाळ वाटणार आहे। उडदाची डाळ थोडी वाटायला जड जाते, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण लागतं। तर आता उडदाची डाळ आपण बारीक करून घेऊयात। तुम्ही बघू शकतात मस्त पातळ अशी आपली अगदी पेस्ट बारीक झालेली आहे। दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत। तर हे पीठ तुम्ही हाताने सुद्धा व्यवस्थित मिक्स करू शकतात। तुम्ही बघू शकता की छान असं आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे। जर थंडीचे दिवस असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा कांदा घालून जर ठेवलात तर पीठ लगेच फर्मेंट होईल। तर यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर आपण हे पीठ ठेवून द्यायचं आहे। आता मी हे सकाळी पीठ उघडते, तुम्ही बघू शकतात खूप छान असं आपलं पीठ आंबलेलं आहे। जर गरमीच्या दिवसांमध्ये तुम्ही करत असाल तर यामध्ये कांदा घालण्याची गरज नाही। त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत। पीठ आंबल्यानंतर किंवा ते फर्मेंट झाल्यानंतर खूप जास्त हलवायचं नाही किंवा ते खूप जास्त ढवळायचं नाही, तर गरजेनुसार फक्त मीठ मिक्स होण्यापुरतंच आपण ते खालीवर करून घ्यायचं किंवा ते हलवून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे इडलीच्या पात्रामध्ये मी तेल घालते आहे। तेलामुळे इडल्या चिटकत नाहीत भांड्याला। त्यानंतर आपण हे सर्व हाताने पसरवून घेऊयात। त्यानंतर एक एक करून आपण जे इडलीचं बॅटर आहे ते या भांड्यामध्ये घालणार आहोत। इडलीचं बॅटर खूप जास्त ओव्हरफ्लो घालायचं नाही, नाहीतर इडल्या फुगून मग त्या वरती येतात। तर काठापर्यंत व्यवस्थित इडलीचं बॅटर आहे ते आपण भरून घेणार आहोत आणि सर्व भांड्यामध्ये आपलं बॅटर आता भरून झालेलं आहे। त्यानंतर आपण ते सेट करणार आहोत। तर या पद्धतीने सेट केलं म्हणजे यामधले बबल्स निघून जातात आणि इडलीचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित सेट होतं। त्यानंतर इथे मी जे भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये पाणी घेतलं आहे। त्यानंतर आपण आता ज्या इडलीच्या प्लेट आहेत ते लावून घेणार आहोत। प्लेट लावताना जे त्याचे होल आहेत ते एकावर एक ठेवायचे आहेत। याच पद्धतीने आपण प्लेट लावायचे आहेत, नाहीतर काय होतं तर वाफेमुळे होलामधून त्या पडणारं जे पाणी आहे ते इडलीवरती पडतं आणि मग आपली इडली पिचपिचीत होते। त्यामुळे एकावर एक होल असेच आपण प्लेट लावून घ्यायचे आहेत। त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपण हे भांडं गॅसवरती ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत। तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात। तर एका भांड्यामध्ये मी अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, 1 चमचा जिरे घालायचे आहेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत। त्यानंतर 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेते मी इथे। त्यानंतर आपण इथे छोटी वाटी जी आहे ती भाजकी डाळ घेतोय चण्याची। त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालूयात आणि हे सर्व आपण वाटून घेऊयात। तुम्ही बघू शकता चटणी आपली मस्त अशी वाटून झालेली आहे, मस्त घट्ट चटणी झालेली आहे।
तर तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. तर आता एका भांड्यामध्ये आपण चटणी काढून घेणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. इडलीबरोबर पातळ चटणी छान लागते. आता आपण चटणीला तडका देऊया. त्यासाठी इथे मी तडक्याच्या भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि कढीपत्ता घालते. थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यामुळे छान अशी चटणीला चव येते. तुम्ही बघू शकता तडका आपला तयार झालेला आहे. तर आता आपण तो चटणीवरती घालूयात. यामुळे चटणीला खूप छान फ्लेवर येतो आणि चटणी टेस्टीसुद्धा लागते. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. चटणी आपली तयार झालेली आहे. तर 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता झाकण उघडून बघूयात. छान अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. त्या आपण थंड करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्या की व्यवस्थित इडल्या निघतात. तुम्ही बघू शकता उलट्या डायरेक्शनने जर इडली काढली तर ती तुटल्यासारखी निघते. तुम्ही बघू शकता जर या पद्धतीने सरळ इडली काढलीत तर ती खूप छान निघते आणि इझिली निघते. मस्त अशा मऊसूत इडल्या आपल्या झालेल्या आहेत, ज्या छान अशा फुगलेल्या आहेत, जाळीदारसुद्धा झालेल्या आहेत. तर सर्व इडल्या आपण आता काढून घेणार आहोत. जर तुम्ही बॅटर बनवून ठेवलं तर इडली, डोसा किंवा अप्पेसुद्धा तुम्ही या बॅटरपासून बनवू शकता. सकाळच्या नाश्त्याला झटपट तुम्ही इडली बनवू शकता किंवा रात्रीचं जर हलकं-फुलकं जेवण हवं असेल तर तुम्ही इडली, छान असं सांबार आणि त्याबरोबर चटणीसुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, आनंदी रहा. धन्यवाद.